नमस्कार, तरुण भारत गोवा न्यूज ब्रेक मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। आता पाहूया ठळक घडामोडी। गोव्यात सध्या गणेश उत्सवाची धूम पाहायला मिळत असताना बुधवारी अनेक घरात गणरायांचं आगमन झालं। गोव्यातील प्रत्येक घरात आणि कुटुंबात हा सण अतिशय उत्साहाने व मोठ्या धामधुमीत साजरा केला जात आहे। हा उत्साह गणरायाच्या दुसऱ्या दिवशीही प्रत्येक घराघरात पाहायला मिळाला। कोरोनाचे सावट निभावल्यानंतर धामधुमीत आणि उत्साहपूर्ण वातावरणात प्रत्येक घरात भक्तिमय वातावरण दिसून येत आहे। दक्षिण गोव्यातील कुडचडे येथील रेती साठवणूक करण्यावरून वाळू माफियांमध्ये खडाजंगी झाली। यात एका अज्ञात इस्माने युसुफ आलम या 23 वर्षीय कामगारावर गोळी झाडल्यामुळे त्याचा मृत्यू झाला, तर दुसरा कामगार मोहम्मद सावी वर्ष 33 हा गंभीर जखमी झाला आहे। त्याला अधिक उपचारासाठी गोवा वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले आहे। कुडचडे पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत। ऑगस्ट महिन्यात गोव्यात घडलेल्या भाजप नेत्या अभिनेत्री सोनाली फोगाट यांच्या हत्याकांडाचा तपास करण्यासाठी गोवा पोलिसांचं एक पथक मागच्या 2 दिवसांपूर्वी हरियाणा येथे दाखल झालं होतं। त्यांनी तेथे जाऊन मृत सोनाली फोगाट यांच्या मृत्यूविषयी योग्य ते पुरावे जमा केले आहेत। फोगाट यांच्या मृत्यू प्रकरणी गोवा पोलिसांनी आधीच 5 आरोपींना जेरबंद केले होते। या प्रकरणाचा अधिक तपास हरियाणात योग्य दिशेने सुरू असल्याचं उत्तर गोवा पोलीस अधीक्षक शोभित सक्सेना यांनी सांगितलं आहे। परंपरा लोकहिताची, परंपरा पारदर्शकतेची, परंपरा सुरक्षिततेची। गेल्या 25 वर्षांपासून विश्वास जपणारी, विविध सेवांद्वारे ग्राहक हित जोपासणारी परंपरा लोकमान्यची, जी ठरते सहकार क्षेत्राचा मानबिंदू आणि आपल्यासाठी आपले विश्वासू लोकमान्य। कुडचडे मतदारसंघात वाळू माफियांमध्ये झालेल्या गोळीबारात एका कामगाराचा मृत्यू झाला, तर दुसरा कामगार गंभीर जखमी झाला आहे। कुडचडे मतदारसंघासाठी अतिशय निंदनीय व क्लेशकारक बाब आहे। दरम्यान सार्वजनिक बांधकाम मंत्री असलेल्या निलेश काब्राल यांच्या मतदारसंघात अशी गोष्ट घडणे म्हणजे दुर्दैवी असल्याचं गोवा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अमित पाटकर यांनी सांगत या प्रकरणात मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत यांनी लक्ष घालावे अशी विनंती केली आहे। राज्यात अनेक सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने गणरायाची स्थापना करण्यात आली आहे। राज्यातील पणजी, मडगाव, म्हापसा, होंडा, वास्को या शहरासह अनेक उपनगरांमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळामध्ये बाप्पांची विधिवत पूजा केली जात आहे। अनेक ठिकाणी धार्मिक देशभक्तीचे देखावे उभारले गेले असून त्यातून सामाजिक, धार्मिक व देशभक्तीपर प्रबोधन केले जात आहे। याचबरोबर आजचे बातमीपत्र इथंच संपले। अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा तरुण भारत न्यूज चॅनेल। तसेच आमचं चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी दररोज सकाळी वाचा दैनिक तरुण भारत। धन्यवाद, शुभरात्री।